कोगनोळी तालुका निप्पाणी येथे चिक्कोडी लोकसभा मतक्षेत्राचे खासदार अण्णासाहेब जोल्ले व निप्पाणी विधानसभा मतक्षेत्राच्या कर्तव्यदक्ष आमदार आणि राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून कोगनोळी मराठी मुलामुलींची शाळा या ठिकाणी शाळेसाठी 2 नवीन खोल्या मंजूर केल्या आहेत. सदर 2 खोल्या मुलामुलींसाठी प्रति 11 लाख रुपयाप्रमाणे एकूण 22 लाखाचा निधी उपलब्ध झाला आहे. खुदाई कामाचा शुभारंभ कोगनोळीतील ज्येष्ठ भाजपा कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. विधिवत पूजा शाळेतील उपस्थित शिक्षकांच्या हस्ते झाली. स्वागत प्रस्ताविक करताना कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील यांनी कोरोनाच्या प्रादुर्भावाने ज्यांना जीव गमवावा लागला आहे त्यांना आदरांजली वाहिली. पुढे म्हणाले, बांधकाम ठेकेदाने यासाठी जातीने लक्ष केंद्रित करून चांगले बांधकाम करावे व आदर्श निर्माण करावा, कारण मंत्री महोदयांच्या आजपर्यंतच्या कोणत्याही विकास कामाची तक्रार आलेली नाही. आपल्या वाचन आमदार शशिकला जोल्ले वहिनी आणि आपल्या वाचे खासदार माननीय अण्णासाहेब जोल्ले यांच्या अथक प्रयत्नातून आज ह्या मराठी मुलींची शाळा आणि मराठी मुलांची शाळा याकरिता एक एक रूम, म्हणजे मुलांच्या शाळेला एक रूम आणि मुलींच्या शाळेला एक रूम असा जवळजवळ 11-11 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. आज ही शाळा 616 स्क्वेअर फुटांची होणार आहे आणि शाळेचं बांधकाम हे नवीन होणार असून रूम नवीन होणार असून त्यांना मी कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत की कोणत्याही पद्धतीचं काम ढिसाळ होता कामा नये. पूर्वीप्रमाणे भिंत अशी राहिली, गळती राहिली असं काही नको. ह्या भागामध्ये जोल्ले वहिनींनी किंवा जोल्ले अण्णांनी जी कामं केली आहेत खरोखर त्यांच्याकडे बोर्ड दाखवून लोक म्हणतात की काम करावं तर जोल्लेने. आभार व्यक्त करताना शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष विष्णू कदम यांनी येणाऱ्या काळात नवीन इमारतीऐवजी जुन्या इमारतींच्या डागडुजीसाठी निधी मंजूर करून द्यावा अशी मागणी करून आभार मानले. आज आपल्या बागच्या आमदार संशिकला जोल्ले वहिनी यांच्याकडून आपल्या शाळेसाठी मुलांच्यासाठी आणि मुलींच्यासाठी 2 रूम ज्या मंजूर केल्या त्यामुळे प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. यातून कुमारानंद जसं सांगितलं त्यानुसार जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी जुनं जे बांधकाम आहे त्याची क्वालिटी ज्याप्रमाणे झाली नाही आहे, जी हवी पाहिजे तशी झालेली नाही आहे, त्याची पुढून आता यानंतर जे बांधकाम होणार आहे ते तरी उत्तम क्वालिटीचं व्हावं अशी कुमारानंदांनी त्यांना सांगितलेलीच आहे, सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार त्यांनी ते काम पूर्ववत करावं आणि आपल्या शाळेचे एक नाव लौकिक त्यांनीही मिळवून द्यावा. पुढचं काम त्यांनाही चांगलं मिळण्यासाठी मदत होईल एवढं बोलून मी माझे 2 शब्द. यावेळी मुख्याध्यापक भोसले सर, विलास नाईक, कुमार वटकर, बबलू पाटील, नामदेव यादव, सचिन निकम, आनंदराव हंचनाळे, मोहन विटे, यव्वान कांबळे, जीवन सांगले, रंगराव कागले, श्रीकांत पाटील, प्रीतम शिंत्रे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षिका व अन्य नागरिक उपस्थित होते.